हाय स्टूडेंट्स, अपन आज 8th स्टैंडर्ड च मैथ्स पैरेलल लाइन्स आपलं चालू आहे ना, त्याच्यातला हा पार्ट 2। याच्यामध्ये अपन प्रैक्टिस सेट 2.2 बघणार आहे। म्हणजे प्रैक्टिस सेट 2.2 मध्ये आपल्याला क्वेश्चन सोडवायचे, त्या अगोदर थोडंसं रिवाइज करू अपन। ह्याच्यात टू पैरेलल लाइन्स अँड देअर ट्रान्सवर्सल, याच्यामुळे होणारे अँगल्स पाहिले। थ्री टाइप्सचे अँगल्स होते ते, करस्पॉन्डिंग अँगल्स, इंटेरियर अँगल्स आणि अल्टरनेट अँगल्स। मग आपण पाहिलं, जर लाईन्स पॅरलल असतील देन द करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्करंट, इफ लाईन्स आर पॅरलल देन इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी। सप्लिमेंटरी म्हणजे त्यांचं टोटल 180 डिग्री असतं। आणि अल्टरनेट अँगल्स मध्ये आपण दोन टाइम्स पाहिले, इंटेरियर अल्टरनेट अँगल्स आणि एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स। मग इफ लाईन्स आर पॅरलल देन इंटेरियर अँगल्स आर, इंटेरियर अल्टरनेट अँगल्स आर कॉन्करंट अँड एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स आर ऑल्सो कॉन्करंट। मग आता पाहूयात पा फर्स्ट क्वेश्चन। हिअर फिगर इज गिव्हन, इन दिस फिगर पहा इथं दिलंय लाईन एल पॅरलल टू लाईन एन, एम आणि एन लाईन्स काय पॅरलल आहेत। दिस लाईन पी इज द ट्रान्सवर्सल, मेजर्स ऑफ दिस अँगल्स आर गिव्हन, ह्या कोणांची मापं दिलेत आपल्याला आणि फाइंड एक्स म्हणलंय। मग कुठल्या टाइपचे हे अँगल्स आहेत पहा बरं, लाईन्स तर पॅरलल दिल्यातच, मग दीज आर इंटेरियर अँगल्स, त्या पॅरलल लाईन्सच्या आतील बाजूला आणि ट्रान्सवर्सलच्या एकाच साईडला, दीज आर इंटेरियर अँगल्स। मग इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी। मग बघा सप्लिमेंटरी तर त्यांचं टोटल 180 डिग्री। इकडे आपण रफ मध्ये सोडवूयात, 3x + x सप्लिमेंटरी म्हणजे 180 डिग्री। मग टोटल किती होत आहे, 4x = 180 डिग्री। मग x = 180/4 त्याला आपण कॅन्सल करू, किती होईल पहा बरं, 1 जार 4 जार 16 कॅरी ऑन टू 5 जार 20 किती आलं, 45। म्हणजे ह्याचा आन्सर काय असेल, ऑप्शन सी। मग ह्याचं आन्सर मध्ये लिहायचं त्याला सी, 45 degrees। ओके, किंवा फक्त ऑप्शन सी लिहिला तरी चालेल। नाउ सेकंड वन, हिअर ऑल्सो इन दिस फिगर लाईन ए पॅरलल टू लाईन बी, लाईन ए अँड लाईन बी हे लाईन्स आर पॅरलल, देन लाईन एल इज द ट्रान्सवर्सल, ही लाईन एल ट्रान्सवर्सल आहे, इथं सुद्धा फाइंड एक्स म्हणलंय, दिस इज 4x, दिस 2x अँड इट्स व्हर्टिकली अपोजिट अँगल इज ऑल्सो ऑफ मेजर 2x। आपण पाहिलंय व्हर्टिकली अपोजिट अँगल्स काय असतात, कॉन्करंट असतात। मग हे 2x 2x झाले दोन्ही पण, आता हे दोन्ही काय होतील, इन द सेम फिगर प्रिव्हियस अगोदरच्या सारखं इंटेरियर अँगल्स होतील। मग 4x + 2x टोटल अगेन सप्लिमेंटरी 180 डिग्री, 4x + 2x = 180 टोटल मारलं, 6x = 180 डिग्री, x = 180 हे मल्टिप्लाइड बाय 6 डिवाइडेड बाय झालं साइन 3 18 0, x = 30। म्हणजे ह्याचा आन्सर काय असेल, ऑप्शन डी। इथं म्हणलंय आपल्याला चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह, योग्य पर्याय निवडा, है ना। मग इथं लिहायचं त्याचं आन्सर कोणता, ऑप्शन नंबर डी, 30 डिग्री। ओके, नाउ सेकंड क्वेश्चन इज देअर, त्या सेकंड क्वेश्चन मध्ये पहा काय ते, फिगर इज ऑल्सो गिव्हन देअर, इन द एडजॉइनिंग फिगर लाईन पी पॅरलल टू लाईन क्यू, पहा दिस लाईन पी अँड लाईन क्यू आर पॅरलल लाईन्स। मग त्याच्यात दिलंय हे लाईन टी अँड लाईन एस आर द ट्रान्सवर्सल्स। परत आपल्याला इथं काय करायचंय, एक्स अँड वाय चं मेजर फाइंड आउट करायचंय। पहा एक्स मेजर कुठं आहे, इथं, हिअर इज एक्स आणि इथं दिलेलं आहे वाय। मग एक्स आणि वाय च्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करायच्या। मग पहा बरं, दिस आता इथं दिस अँगल इज अ 40 डिग्री,
हा 40 डिग्रीचा आहे. मग त्याचा हा अँगल म्हणजे काय होतो? लिनियर पेअर होतो. वी हॅव सीन, आपण पाहिलेलं आहे, जर लिनियर पेअर मध्ये अँगल्स असले तर त्यांचं टोटल 180 डिग्री असते, 180 त्यांचं टोटल असते. मग हे जर 40 डिग्री असलं तर हे किती होईल? 140 डिग्री. पहा, मग ते लिहायचंय आपल्याला आन्सर मध्ये त्याच्या, व्हॉट अ लिनियर पेअर अँगल ऑफ 40 डिग्री इज ऑफ 140 डिग्री. म्हणजे त्याचा जो लिनियर पेअरचा अँगल आहे त्याचं मेजर किती असेल? 140 डिग्री. आता पहा, हे झालं 140 डिग्री. नाउ दिस एक्स अँड 140, कुठल्या टाइपचे अँगल्स होतात हे? करस्पॉन्डिंग अँगल्स. अँड करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्करंट. म्हणून एक्सचं मेजर किती होईल? 140 डिग्री. बट द लाइन्स मस्ट बी पॅरलल अँड दॅट इज गिवन. ते दिलेलं आहे आपल्याला, लाईन पी पॅरलल टू लाईन क्यू. ते लिहूयात आपण अगोदर इथं, लाईन पी पॅरलल टू लाईन क्यू. अँड ट्रान्सवर्सल कोणतं आहे इथं? मग जेव्हा 140 डिग्री आणि एक्स हे अँगल्स होतात, टी ट्रान्सवर्सल आहे. अँड लाईन टी इज द ट्रान्सवर्सल. ओके, म्हणून एक्स इज इक्वल टू अँगल एक्स 140 डिग्री. ओके, हे एक्सचं मेजर फाइंड आउट केलं आपण. नाउ वी हॅव टू फाइंड मेजर ऑफ अँगल वाय. वाय चं मेजर फाइंड आउट करायचंय. सेम प्रोसिजर एज हिअर. बघा, 2x चा व्हर्टिकली अपोजिट आपण 2x घेतला आणि दोन्ही टोटल 180 घेतलं. पहा बरं, सेम तसंच आहे का? 70 व्हर्टिकली अपोजिट अँगल 70 डिग्री. आणि 70 आणि वाय हे इंटेरियर अँगल्स होतात, है ना? आणि इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी इफ द लाइन्स आर पॅरलल. आणि लाइन्स पॅरलल दिल्यात आपल्याला तिथं. ओके, मग ते कसं लिहायचं? पहा, व्हर्टिकली अपोजिट अँगल ऑफ 70 डिग्री इज ऑफ 70 डिग्री. 70 अंशाचा जो विरुद्ध कोन असेल तो 70 अंशाचाच असेल. आता पॅरलल लाईन्स अगेन कोणतं परत? तेच, लाईन पी आणि क्यू पॅरलल आहेत. लाईन पी पॅरलल टू लाईन क्यू. अँड आता कोणती ट्रान्सवर्सल होते? पहा बरं, वाय आणि 70 डिग्री साठी यस. म्हणून लाईन यस इज द ट्रान्सवर्सल, है ना? म्हणून मग कोणते अँगल झाले ते? वाय आणि 70 इंटेरियर अँगल. देअरफोर अँगल वाय प्लस 70 इज इक्वल्स टू 180 डिग्री. इथं काय लिहायचं? इंटेरियर अँगल्स. ते कोणत्या टाइपचे अँगल्स आहेत? इंटेरियर अँगल्स आहेत. आणि इथला टाइप पण लिहूयात आपण, राहिलाय तो. कोणते अँगल्स आहेत हे? दिस 140 डिग्री आणि एक्स करस्पॉन्डिंग अँगल्स. ओके, कुठल्या टाइपचे आपण अँगल्स घेतलेत ते त्याच्या पुढे लिहायचं असतं. मग ते लिहिलं आपण टाइप. आता पहा, हे प्लस 70 डिग्री, दॅट साइड अँगल वाय इज इक्वल्स टू 180 मायनस 70. सो वजाबाकी किती येते? 110. अँगल वाय इज इक्वल टू 110. पुढचा क्वेश्चन पहा, हा थर्ड वन. हे एक्झाम्पल रीड आउट केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इन दिस फिगर लाईन एल आणि एम हे पॅरल आहे. एक्झाम्पल मध्ये दिलंय लाईन एल इज पॅरलल टू लाईन एम आणि ह्या टू लाईन्स ऑल्सो आर पॅरलल. लाईन पी इज पॅरलल टू लाईन क्यू. देन फाइंड अँगल ए, अँगल बी, अँगल सी. मग फर्स्टली आपण ए च मेजर फाइंड आउट करू. ए आणि 80 डिग्री जे आहेत दीज आर इंटेरियर अँगल्स. आणि इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी इफ द लाईन्स आर पॅरलल. मग ह्या लाईन्स पॅरलल आहेत ना? कोणत्या कोणत्या? पहा, पी अँड क्यू.
मम्मी ते लिहितो अगोदर लाइन पी पॅरलल टू लाइन क्यू. पी आणि क्यू ह्या पॅरलल लाईन्स आहेत आणि ट्रान्सवर्सल कोणती आहे एल. अँड लाइन एल इज द ट्रान्सवर्सल. म्हणून कोणते इंटेरियर अँगल्स ए अँड ए टी. देअरफोर अँगल ए प्लस 80 डिग्री इज इक्वल्स टू 180 डिग्री इंटेरियर इंटेरियर अँगल्स. ओके मग पहा हा हे प्लस 80 डिग्री त्या साईडला गेलं 180 मायनस 80 सो अँगल ए इज इक्वल्स टू 100. दिस वजा बाकी 100 डिग्रीज. ओके आता अँगल बी आणि अँगल सी फाइंड आउट करूयात. नाउ लुक एट हियर. आता ए चा दिस वन लिनियर पेअर अँगल आपल्याला घेता येतो किंवा 80 डिग्रीचा इंटेरियर अल्टरनेट अँगल्स घेता येतो. कोणतं पण घेता येईल आहे ना. मग ते किती असेल 80 डिग्रीज असेल. आणि मग हा इथला 80 डिग्री आणि बी आर करस्पॉन्डिंग अँगल्स. म्हणून अँगल बी चं मेजर किती येईल 80 डिग्रीज येईल. ओके पहा मग आपण काय करूया तिथं लिनियर पेअर घेऊयात. लिनियर पेअर लिनियर पेअर अँगल ऑफ अँगल ए इज ऑफ 80 डिग्री आहे ना. ए चा जो लिनियर पेअर असेल तो कितीचा असेल 80 डिग्री. आता हे 80 डिग्री आणि बी कोणते अँगल्स होतील करस्पॉन्डिंग अँगल्स. त्यासाठी लाईन्स कोणत्या कोणत्या पॅरेलल आहे एल अँड एम आणि क्यू इज द ट्रान्सवर्सल. मग पहा लाईन एल पॅरेलल टू लाईन एम अँड लाईन क्यू ही जी लाईन क्यू आहे ना ती काय आहे त्याची ट्रान्सवर्सल आहे. लाईन क्यू इज ट्रान्सवर्सल. म्हणून बी चं मेजर किती होतं 80 डिग्रीज. अँगल बी इज इक्वल्स टू 80 डिग्रीज. का बरं हे दोन्ही सेम सेम असतील बिकॉज दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स. ते लिहायचं करस्पॉन्डिंग अँगल्स. आपण पाहिले ना करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्करंट वेन द लाईन्स आर पॅरलल. ओके आता राहिले आपलं अँगल सी चं मेजर काढायचं. आता बी आणि सी ऑल्सो करस्पॉन्डिंग अँगल्स आणि त्याच्यासाठी ट्रान्सवर्सल कोणती आहे यम आहे. मग पी अँड क्यू पॅरलल. लाईन पी पॅरलल टू लाईन क्यू अँड ट्रान्सवर्सल कोणती यम. लाईन यम इज ट्रान्सवर्सल. म्हणून बी आणि सी सेम सेम. अँगल बी इज इक्वल टू अँगल सी आणि बी चं मेजर किती आलंय 80 डिग्रीज. हे का बरं सेम सेम असतील करस्पॉन्डिंग अँगल्स. ओके म्हणून कशाचं मेजर सी चं मेजर किती येतं 80 डिग्रीज. तिन्हीचे मेजर्स काढले अँगल ए 100 डिग्रीज अँगल बी 80 डिग्रीज अँड अँगल सी ऑल्सो 80 डिग्रीज. ओके नाउ फोर्थ वन पहा. इथं पण तुम्हाला हा क्वेश्चन रीड आउट केल्यानंतर लक्षात येईल की इन दिस फिगर लाईन ए अँड लाईन बी आर पॅरलल लाईन्स. ए आणि बी ह्या काय आहेत पॅरलल लाईन्स आहेत आणि लाईन एल इज द ट्रान्सवर्सल. ओके मग पहा दिस 105 अँड दिस एक्स कोणते अँगल्स होतात होते करस्पॉन्डिंग अँगल्स. म्हणून एक्स चं मेजर किती येतं 105. एक्स चा वाय हा व्हर्टिकली अपोजिट अँगल आहे म्हणून वायचं सुद्धा मेजर
105 डिग्रीज अगोदर आपण x च काढूया पहा लाइन ए पॅरलल टू लाइन बी आहे ना आणि ट्रान्सवर्सल कोणती लाइन यल अँड लाइन यल इज द ट्रान्सवर्सल काय आहे ते ट्रान्सवर्सल आहे त्याची म्हणून काय पहा x इज इक्वल टू 105 अँगल यस यक्स 105 y दोन्ही अँगल्स कसले आहेत ते करस्पॉन्डिंग अँगल्स करस्पॉन्डिंग अँगल्स ओके आता वाय चं मेजर काढूयात एक्स 105 झालं एक्स अँड वाय कसले अँगल्स व्हर्टिकली अपोजिट अँगल्स ओके आता पहा हा नाउ अँगल एक्स इज इक्वल टू अँगल वाय दोन्ही सेम सेम काय येतील ते बिकॉज दीज आर व्हर्टिकली अपोजिट अँगल्स व्हर्टिकली अपोजिट अँगल्स व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आर कॉन्करंट त्यांचं मेजर्स सेम सेम असतं आहे ना म्हणून हे इक्वल लिहिलं मग आता एक्स 105 तर वायच पण मेजर किती 105 डिग्रीज ओके आता कोणतं मेजर राहिलं पहा झेड च मेजर झेड आणि 105 कसले अँगल्स येतो हे लिनियर पेअर अँगल्स अँड सम ऑफ द अँगल्स इन लिनियर पेअर इज 180 डिग्रीज म्हणून काय लिहितो पहा मी अँगल झेड प्लस 105 इज इक्वल्स टू 180 डिग्रीज का बर लिनियर पेअर अँगल्स लिनियर पेअर अँगल्स ओके त्यातलं 105 त्या साइडला काय होईल पा 180 मायनस 105 झेड इज इक्वल्स टू सबस्ट्रॅक्शन केलं हे वजाबाकी किती येईल 75 डिग्रीज तिन्ही पण मेजर झाले पा अँगल एक्स अँगल वाय अँगल झेड ओके नाउ दिस फिफ्थ वन मध्ये तुम्ही एक्झाम्पल रीड आउट केल्यानंतर लक्षात येईल पी एल क्यू ह्या तिन्ही लाईन्स काय आहेत पॅरलल आहेत हिअर अँगल 40 डिग्री आहे हा अँगल 30 डिग्री आहे अँड दिस इज एक्स मग आपण काय करूयात पहा हिअर आय एम गोइंग टू राईट एक्स वन इथं मी लिहितोय एक्स टू थोडं सोपं करण्यासाठी मग ते सांगूयात आपण इन फिगर अँगल एक्स वन अँड एक्स टू एज वी टेकन एज इन फिगर म्हणजे फिगर मध्ये घेतल्यासारखं अँगल एक्स वन अँड एक्स टू आहे ना ते दोन घेतलेत आपण मग आता पहा हे दिस 40 डिग्री आणि एक्स वन कोणते अँगल्स होते अल्टरनेट अँगल्स आणि ते इंटेरियर असतील इंटेरियर अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रंट म्हणून एक्स वन इज इक्वल्स टू 40 डिग्री तसंच एक्स टू इज इक्वल्स टू काय होईल 30 डिग्री आणि आपल्याला फाइंड आउट करा म्हणजे एक्स नाउ एक्स इज इक्वल टू एक्स वन प्लस एक्स टू एक्स म्हणजे त्या दोन्ही अँगल्स टोटल केल्यानंतर येणार आहे ना मग पहा ह्या दोन लाईन्स पॅरलल आणि ट्रान्सवर्सल मुळे एक्स वन इज इक्वल्स टू 40 डिग्री ओके लाईन पी पॅरलल टू लाईन एल देअरफोर एक्स वन इज इक्वल्स टू अँगल एक्स वन इज इक्वल्स टू 40 डिग्री कोणते अँगल्स इंटेरियर अल्टरनेट अँगल्स ओके तसंच आता खालच्या साईडला एक्स टू इज इक्वल्स टू 30 डिग्री लाईन पॅरलल कोणतं यल अँड क्यू लाईन यल पॅरलल टू लाईन क्यू देअरफोर अँगल एक्स टू इज इक्वल्स टू
एक्स टू किती होईल आता 30 degrees. ओके सेम तसच इंटेरियर अल्टरने एंगल्स. ओके आपल्याला एक्स चं मेजर काढायचं आहे. आता एक्स इज इक्वल टू एक्स वन प्लस एक्स टू. नाउ एंगल एक्स इज इक्वल्स टू एंगल एक्स वन प्लस एंगल एक्स टू. एक्स वन चं मेजर 40 degrees, एक्स टू चं मेजर 30 degrees, टोटल 70 degrees. फाइंड एक्स म्हणलं होतं. दिस इज द आन्सर. ओके परत याला सोडून रिव्हिजन करा तुम्ही. ओके बाय.